निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। विवेकानंदांच्या स्मृतीस अभिवादन करून मी आज तुम्हाला शब्द अमृताचे या अभिवाचनाच्या उपक्रमाअंतर्गत दैनंदिन जीवनात गीता लेखक डॉक्टर विनायक य कुलकर्णी यांच्या पुस्तकातल्या एका प्रकरणातला उतारा वाचून दाखवणार आहे। तत्पूर्वी आपण लेखक आणि हे पुस्तक याबद्दल थोडंसं जाणून घेऊया। डॉक्टर वी. य. कुलकर्णी यांनी भगवद्गीतेसारखा आदर्श ग्रंथ आपल्या दैनंदिन जीवनात कसा उतरवता येतो हे या पुस्तकातल्या छोट्या छोट्या प्रकरणातून सांगितलं आहे। यासाठी त्याने आपल्या रोजच्या जीवनातली छोटी छोटी उदाहरणं सांगितली आहेत। डॉक्टर वी. य. कुलकर्णी उर्फ भाऊ हे स्वतः गीता जगले आणि त्यांनी आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत गीता जागवलीही। तर आता आपण जाणून घेऊया ह्यातलं माया ही दुस्तर नदी आहे या प्रकरणातला हा एक उतारा। पाहूया हा उतारा आपल्याला नक्की काय सांगू पाहतोय। काही वर्षांपूर्वीची गोष्ट। हिंगण्याला काही मुली शिकत होत्या। सगळ्याच तशा तरुण होत्या, पण त्यातल्या काही बालविधवा होत्या आणि काही कुमारिका होत्या। वर्गात मराठीच्या तासाला एक कविता तिथल्या शिक्षकांनी शिकवायला सुरुवात केली। कवितेची सुरुवात होती, या कातरवेळी। शिक्षकांनी विचारलं, संध्याकाळची वेळ ही कातर वेळ आहे, ती उदास वाटते की नाही? वर्गातल्या काही मुलींनी ते मान्य केलं। त्या म्हणाल्या, आम्हाला सुद्धा संध्याकाळी उदास वाटतं। काही म्हणाल्या, आम्हाला नाही बाई उदास बिदास वाटत, संध्याकाळ तर छान असते, सुरेख वातावरण असतं, आम्हाला हसावं नाचावं असं वाटतं। शिक्षकांच्या ध्यानात आलं, ज्या बालविधवा होत्या त्यांना संध्याकाळ उदास वाटत होती आणि तीच संध्याकाळ कुमारिकांना उत्साहवर्धक वाटत होती। माणसाचं अंतरंग जसं असतं तसं त्याला सृष्टीचं दर्शन होतं, असाच याचा अर्थ। पण ही गोष्ट फक्त भावजीवनापुरतीच आहे असं नाही, तर वैज्ञानिक क्षेत्रातही असेच अनुभव येतात। पदार्थ विज्ञानाच्या प्राध्यापकाला लोखंड, पोलाद, लोहचुंबक असे पदार्थ दिसतात। त्याला वस्तूंचं स्थूल दर्शन होतं, पण त्याच पदार्थांकडे रसायनशास्त्राचा प्राध्यापक वेगळ्या दृष्टीने पाहतो। त्याच्या दृष्टीनं बिडाचे लोखंड, पोलाद आणि लोहचुंबक हे एकाच पद्धतीचे नसतात, त्यांच्या अंतरंगात बदल झालेला असतो, जरी तो बाह्य दृष्टीने दिसत नसला तरी। विद्युत विज्ञानाचा माणूस तर त्याच्या पलीकडची भाषा बोलू लागतो। तो म्हणतो, पदार्थ विविध असले तरी सारे पदार्थ अणूंचेच असतात। आणि त्याही पलीकडे शास्त्रज्ञ असं म्हणतो की पदार्थ कोणताही असो, त्यातले इलेक्ट्रॉन्स आणि प्रोटॉन्स हे समानच असतात। या सर्वांची दर्शनं जरी भिन्न भिन्न असली तरी पदार्थांचं स्वरूप तसं बदललेलं नसतं। तोच पदार्थ तसाच्या तसा राहून ज्ञानाच्या पातळीप्रमाणे प्रत्येकाला वेगवेगळा दिसतो आणि प्रत्येक जण आपापल्या पातळीवर खरा असतो।
ह्या दोन्ही उदाहरणांवरून असं लक्षात येतं की भावजीवन असो किंवा वैज्ञानिक दृष्टी असो, माणूस आपल्या पातळीवरून विश्वाचं स्वरूप ठरवतो. ते एका बाजूने खरं असतं आणि दुसऱ्या बाजूने खोटंही असतं, कारण ते त्याचं स्वतःचं दर्शन असतं. वेदांताने नेमकी हीच परिभाषा वापरली आहे. खरं याला वेदांतात सद असं म्हणतात आणि खोटं याला असत असं म्हणतात. प्रत्येक पदार्थ हा सत्सत स्वरूप आहे. संध्याकाळ उदासवाणीही असते आणि उत्साहवर्धकही असते. लोखंड आणि सोनं हे दोन भिन्न पदार्थही असू शकतात आणि ते समानही असू शकतात. विश्वाचं हे जसं सत्सत स्वरूप आहे त्यालाच माया म्हणतात. शंकराचार्य एक प्रश्न विचारतात आणि त्याचं उत्तरही ते स्वतःच देतात. तो प्रश्न असा आहे, कस्य एषा माया? आणि त्याचं उत्तर, यस्य दृश्यते तस्य. म्हणजे ही माया कोणाची आहे? तर ज्याला दिसते त्याचीच आहे. म्हणजे हे जग असं का दिसतं? तर मी ते तसं पाहतो म्हणून दिसतं. विश्वाचं खरं स्वरूप हे मीवर अवलंबून आहे. आणि सर्वात मोठी माया म्हणजे अहम किंवा मी. या मीच्या पलीकडे आपल्याला उडी घेता येत नाही, म्हणूनच तर तिला दुस्तर म्हटलं आहे. आमच्या शेजारी वधू परीक्षेचा एक कार्यक्रम होता. वधू परीक्षा सामान्यतः होते तशीच झाली. रंग, रूप, उंची आणि थोडंफार शिक्षण यांचा विचार केला गेला. हा विवाह झाल्यानंतर थोड्याच दिवसात घटस्फोटापर्यंत पाळी येऊन ठेपली. माझ्या मनात असं येतं की वधू किंवा वर पसंती ही वरवरच्या स्थूल दृष्टिकोनातूनच केली जाते. वराची नोकरी कुठे आहे, उत्पन्न किती आहे हे पाहिलं जातं, पण कुणीही वधूवराचा स्वभाव कसा आहे, वाचन कसं आहे, संस्कार कसे आहेत, घरातलं वातावरण कसं आहे याची चौकशीही करत नाही. माणसाचं खरं व्यक्तिमत्व तर आत असतं आणि त्याच्याकडे पाहिलंही जात नाही. म्हणजे सर्प पाहिला जातो पण रज्जू पाहिली जात नाही, हाच त्याचा अर्थ. व्यवहारातही माया किती प्रभावी आणि दुस्तर आहे याची यावरून कल्पना येईल. समर्थांनी अहम किंवा मी हे मायेचं सर्वात मोठं स्वरूप म्हणलं आहे. म्हणजे माया ही मी आणि माझं या स्वरूपात वावरते. आत्ताच्या नव्या काळात आपण या मी आणि माझं यात पूर्ण बंदिस्त होत चाललो आहोत. स्वतःच्या पलीकडे काही पाहायचंच नसतं आणि स्वतःच्या पलीकडचा विचार करणं हाच बुरसटलेपणा आणि बावळटपणा मानला जातो. म्हणजे माणसं शिकत आहेत, पैसे मिळवत आहेत, विविध सुखविलासात रममाण होत आहेत, पण याबरोबरच ती स्वतःच्या कोशात बंदही होत आहेत. हा स्वतःचा कोश काही वेळा इतका लहान असतो की त्यात स्वतःच्या आईवडिलांनाही स्थान नसतं. आम्ही असं ऐकलंय की अमेरिकेसारख्या वैभवसंपन्न आणि प्रगत देशात वृद्ध आईवडील वृद्धाश्रमात काळ कंठत राहतात आणि त्यांच्याशी मोकळेपणाने बोलायला कुणीही नसल्यानं अनेक जणांना वेड लागतं. याचा अर्थ असा आहे की सहवास किंवा प्रेम ही माणसाची आध्यात्मिक गरज आहे. स्वतःच्या कोशात बंद झालेल्या व्यक्तींना आपल्या तारुण्यात याची जाणीव होत नाही. मला वाटतं की स्वतःच्या कोशात बंद होणं हे मायेचं आकर्षक पण घातक स्वरूप आहे. माया व्यक्तीला अहममध्ये बंद करते, तर योग व्यक्तीला अहमचं कवच फोडून बाहेर काढतो. अहमचं कवच फोडल्या वाचून दुसऱ्याशी जोडलं जाण्याची शक्यता नसते. दोन दगड जर जवळ ठेवले तर ते एक होतील का? शक्यताच नाही. जितकं कवच कठीण तितकं दुसऱ्याशी मिसळणं अशक्य. पण तेल आणि पाणी दोन्ही द्रवपदार्थ असूनही एक होत नाही.
म्हणजे रस जरी असला तरी तो सम असावा लागतो, तरच समरस होता येतं. माया म्हणजे वेगळं राहणं आणि योग म्हणजे समरस होणं. पण आपल्या अहमचं कवच इतकं कठीण असतं की आपण सहसा समरस होत नाही. समरस होण्यासाठी अहम हा रसरूप होण्याची गरज आहे. अहमची रसात्मकता म्हणजे भक्ती. गीता सांगते की भक्तच मायेतून तरून जाऊ शकतात. त्याचं कारण हेच आहे. या पुस्तकाचे लेखक आज आपल्यात नाहीत, पण या पुस्तकाची एकूण 14 पुनर्मुद्रणं झाली आहेत आणि 24,000 प्रती निघाल्या आहेत. याच लेखकांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी लिहून सुपूर्द केलेली भगवद्गीतेची अष्टांग घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीस येत आहोत. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.